नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय दुरुक्कर, राहणार उस्मानाबाद. गेल्या महिन्यामध्ये आपण फुले संगम KDS 726 या जातीचे 2 व्हिडिओ पोस्ट केलेले होते. त्या व्हिडिओला शेतकरी बांधवांनी जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानतो. आज व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं जे कारण आहे ते सोयाबीनचं उत्पादन घेतल्यानंतर आपल्याला हरभरा लावायचा असतो शेतामध्ये. तर हे आपण सरीवरंबा पद्धतीमध्ये हा प्लॉट करत आहोत. तर हा प्लॉट कशा पद्धतीनं केलेला आहे, किती फूट अंतर आहे आणि लावण्याची जी पद्धत आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला दिसत आहे इथे की ह्या ज्या सऱ्या दिसत आहेत हे बेड पद्धत जी आपण बनवलेली आहे. तर ही जी बेड पद्धत आहे ही 3 फुटाची सरी आहे आणि याला बेड बनवलेले आहेत. तर हे बेड जे आहे ते पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या साह्यानं मशागत करून याच्यामध्ये आपण 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्याच्यामध्ये 25 किलो युरिया आणि 25 किलो मिरोटा पोटॅश म्हणजे MOP टाकलेला आहे. त्याचबरोबर 5 किलो गंधक हे टाकलेलं आहे. तर याच्याबरोबर आपण आता हरभरा जे आहे ते इथं महाबीज कंपनीचा आपण हा सीड प्लॉट घेतलेला आहे. तर ही जी व्हरायटी आहे ही जॅकी 9218, ती पिशवी सरळ करा उलटी. हे जॅकी 9218 जी व्हरायटी आहे हे जॅकी 9218 महाबीज कंपनीचा हा सीड प्लॉट आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा हे आपण बुरशीनाशक याला लावणार आहे. थोडंसं बियाणं टाकायचं आणि याच्यावर आता सध्या ह्या वर्षी भरपूर पाऊस झाला आहे. तर या पावसामुळं आपल्याला मर रोग प्रतिकारक्षम जात आहे, परंतु जमिनीमध्ये मर लागणारच. त्याच्यासाठी पुन्हा नंतर काय कंट्रोल करता येत नाही, त्यासाठी म्हणून आपण हे पिशवी दाखवतो. ट्रायकोडर्मा विरडी हे बघा, हे महामंडळाचंच आहे. हे ट्रायकोडर्मा विरडी हे घेतलेलं आहे आपण आणि याची आता सीड ट्रीटमेंट आपण केलेली आहे. दुसरं याला काहीसुद्धा आपण दुसरं लावलेलं नाही, कारण हे जैविक बुरशीनाशक आहे आणि जैविक बुरशीनाशकाचा चांगला रिझल्ट दरवर्षीच येत असतो. आणि आता टोकन करण्यासाठी हा मोठा प्रश्न आहे की खूप लेबर चार्जेस लागतात. मग हे आपल्याला सरीवर लावण्यासाठी सरासरी एकरी 10 ते 12 मजूर लागत असतात. हे तुम्हाला सरी दिसते, बेड केलेला आहे. आणि या सरीवर ज्यावेळेस लागवड करायची आहे त्यावेळेस हे एक आपण हँड पुश सीडरचा यावर्षी वापर केलेला आहे. सोयाबीनसाठी आपण मजुरांकडूनच लावलेलं होतं, परंतु 10 ते 12 मजूर लागतात. तर हे हँड पुश सीडर म्हणून आहे. हे सध्या जे मशीन आहे हे सर्वत्र उपलब्ध आहे मित्रांनो. तर ह्या मशीनचे जे आता हे सिस्टीम आहे हे आपण बघताय की हे 12 नॉब आहे. त्याला या 12 नॉबमधून तुम्हाला हे बियाणं तुम्हाला जितकं अंतर ठेवायचं तितकं करता येतं. याच्यामध्ये अंतर चेंज करता येतं. इथं पट्ट्या आहेत हे बदलता येतात. आणि हे जे आहे याच्यामध्ये व्हील आहे. जे हे व्हील जर तुम्ही चेंज केलं तर त्यानुसार बियाणं तुम्हाला चेंज करता येतं. हरभऱ्यासाठी, सोयाबीनसाठी हे इथं व्हील येतं. हे व्हील काढता येतं तुम्हाला हे व्हीलमध्ये. आणि याच्यानुसार तुम्हाला सीड किती टाकायचं, एका नॉबमधून समजा 1 बी, 2 बी, 3 बी, 4 बी सुद्धा पडू शकतात. याच्यामध्ये सर्व पद्धतीचं, फक्त कांदा लावता येत नाही पण दुसरं सर्व लावता येतं. हरभरा, तूर, ज्वारी, सोयाबीन, उडीद, मूग वगैरे लावता येतं. तर आता तुम्हाला हा लाईव्ह डेमोज दाखवणार आहे मी की हे मशीन कशा पद्धतीनं चालतं किंवा या मशीननुसार कसं बियाणं पडतं हे आपण बघूया. आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा बियाणं भरून घेऊया. ते बियाणं घ्या. तर मित्रांनो, हरभरा लावत असताना हे 3 फुटाची सरी आपण सोडलेली आहे आणि 3 फुटाच्या सरीवर आपण फक्त एकच सिंगल लाईन लावतोय, कारण हरभराला मोठ्या प्रमाणात फाटे येतात किंवा ब्रँचिंग होते आणि सरीवरंबा पद्धतीवर हरभरा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. त्याच्यामुळं झाडांची संख्या, जे प्लॅन्ट पॉप्युलेशन इन 1 एकर आहे, तर हे झाडांची संख्या निर्धारित करण्यासाठी आपण एकच लाईन म्हणजे 3 फुटावर एकच लाईन लावतो. आणि त्यामुळं काय होतं, ब्रँचिंग चांगली होते आणि उत्पादनामध्ये भरीव वाढ होते. आणि सरीवरंबा पद्धतीमध्ये हरभराचं जास्त उत्पादन निघतं. हा लाईव्ह डेमो बघा कशा पद्धतीनं मशीन चालते. आणि 5 इंचावर आपण 2 बियाचं नियोजन केलेलं आहे. 2 सरीमधलं अंतर जे आहे हे 2 सरीमधलं अंतर आपण 3 फूट ठेवलेलं आहे. 2 काकऱ्या ज्या आहेत त्या 2 काकऱ्या आपण एक काकरी सिंगल लाईन आपण घेतोय आणि मशीन कशा पद्धतीनं वर्किंग करतो हे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय.
हरभरा लावू शकता, सोयाबीन लावू शकता. आणि 2 झाडामधलं जे अंतर आहे ते 2 झाडामधलं अंतर 5 इंच आपण ठेवलेलं आहे. आणि सरीवरंबा पद्धतीमध्ये हरभऱ्याचं उत्पादन कधी पण चांगलंच येतं. यासाठी मॅन्युअली जे आपण लावतोय तर त्यामध्ये रोजगार जास्त जातो. त्या मशीनद्वारे रोजगार खूपच वाचतो. एकही माणूस दिवसभरामध्ये सरासरी 1 ते 2 एकर क्षेत्र सहज पद्धतीनं लावू शकतो. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा काय प्रश्न विचारायचे असतील. माझा मोबाईल नंबर घ्या 9403 72 40 20. पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगतो 9403 72 40 20. काही अडचणी असतील फोन करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.